नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींबाबत सुप्रीम कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. मालवणच्या उपनगराध्यक्षपदी शिवसैनिकांची वर्णी आणि विद्यार्थ्यांना भर उन्हाळ्यात शाळेच्या अंगणात बसण्याची वेळ. आता पाहूया सविस्तर बातम्या. राष्ट्रीय युवा दिन तसेच स्वामी विवेकानंद जयंती आणि राजमाता जिजाऊ जयंती निमित्तानं देवगड येथील श्री सहकेळकर महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभाग तसेच सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान सिंधुदुर्ग शाखा देवगड यांच्या सहकार्यानं आयोजित रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. मोठ्या प्रमाणावर रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिराचा लाभ घेतला. माझं नाव कलिका दीपक कुरुल. मी एस केळकर कॉलेज देवगड या कॉलेजची विद्यार्थिनी आहे. आज आमच्या इकडे रक्तदान शिबिर हा कार्यक्रम राबवला गेला. मी पण रक्तदान केलं. रक्तदान शिबिर हे प्रत्येक कॉलेजमध्ये राबवलं पाहिजे. हे एक चांगलं आहे. आपल्यामुळे कोणाला तरी आपलं रक्ताचा वापर होऊ शकतो. रक्तदान शिबिरामार्फत ज्या लोकांच्या रक्ताची गरज आहे त्यांना रक्तदान पुरवठा केला जातो. हे एक चांगल्या प्रकारचा उपक्रम आहे. प्रत्येक जणांनी त्यात सहभाग घेणे आवश्यक आहे. नमस्कार. आज राष्ट्रीय युवा दिन, स्वामी विवेकानंद जयंती तसेच राजमाता जिजाऊ जयंतीच्या निमित्ताने आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये NSS विभागातर्फे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. आम्हाला मोलाचं सहकार्य सिंधू रक्तमित्र प्रतिष्ठान यांचं लाभलं. या आयोजनात त्यांचा मोठा सहभाग आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या प्रतिष्ठित वैद्यकीय महाविद्यालय SSPM महाविद्यालय यांचा संपूर्ण कर्मचारी वर्ग, वैद्यक तज्ज्ञ या रक्तदान शिबिरासाठी त्यांचं योगदान महत्त्वाचं आहे. रक्तदान शिबिरामध्ये आमचे विद्यार्थी, राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक तसेच राष्ट्रीय छात्र सेनेचे कॅडेट्स त्याचबरोबर देवगड परिसरातील ग्रामस्थ, इतर मान्यवर यांनी देखील उत्स्फूर्तपणे योगदान दिलेले आहे. आणि रक्तदान ही अतिशय मोलाची गोष्ट आहे, कारण रक्तदान म्हणजे जीवदान आहे. आपण रक्तदान करून एका व्यक्तीचा जीव वाचवतो, एका कुटुंबाचा आनंद पुन्हा निर्माण करतो. कारण रक्त ही अशी गोष्ट आहे की जी फॅक्टरीत किंवा कुठेही तयार करता येत नाही. व्यक्तीच व्यक्तीला, माणूसच माणसाला देऊ शकतो. तर त्या दृष्टीनं या मानवतेच्या कार्यात आमच्या महाविद्यालयाचं तसेच सिंधू रक्त प्रतिष्ठान SSPM महाविद्यालय यांच्या वतीनं थोडंसं योगदान पडलं. आमच्या वतीनं आम्हाला जमेल तेवढं योगदान आम्ही दिलेलं आहे. आणि यासाठी मी शिक्षण विकास मंडळ, जी आमची मातृसंस्था आहे, त्याचे पदाधिकारी तसेच आमचे प्राचार्य आणि बाकी प्रशासकीय वर्ग, आमचे प्राध्यापक सहकारी, आमचे स्वयंसेवक, माझे NSS मधले सहकारी, या सर्वांचा मी आभारी आहे. त्यांच्या सहकार्यामुळं, मदतीमुळं हे यशस्वी होऊ शकते. धन्यवाद. नमस्कार. सर्वप्रथम तुमचं तुमच्या चॅनलचं मनपूर्वक हार्दिक स्वागत आणि धन्यवाद. या ठिकाणी आज जे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे, हे रक्तदान शिबिर देवगड SS केळकर कॉलेज आणि राष्ट्रीय सेवा योजना आयोजित सिंधू रत्न मित्र प्रतिष्ठान यांच्या सहकार्याने SSPM वैद्यकीय महाविद्यालय पडवे ओरस राणेसाहेबांची स्वामी विवेकानंद जयंती, त्यानंतर राजमाता जिजाऊ जयंती आणि राष्ट्रीय युवा दिन या निमित्ताने आजचं हे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. आणि हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यामागचा उद्देश या काय सांगण्याची गरज नाही. तरी पण हे जे काय महत्त्वाचे अशा प्रकारचे कॉलेजला जे काय कार्यक्रम आयोजित केले जातात, आज जे काय स्पर्धेचं युग आहे किंवा ताणतणावाचं जे युग आहे किंवा पूर्ण जे बिझी शेड्यूल आहे, त्या याच्यामध्ये जे काही महत्त्वाच्या गरजा आहेत, महत्त्वाच्या सुविधा आहेत, त्याच्यापैकी नंबर 1ची सुविधा आहे. आज रक्तदान म्हटल्यानंतर
कित्येक लोकांचे जाणारे प्राण वाचू शकतात, कित्येक लोकांना त्याच्यातून बाहेर काढण्यासाठी मदत होते. हे थोडक्यात सांगायचं म्हणजे रक्तदान किंवा हे रक्त एक वरच्या लेवलने काम किंवा त्या लेवलने त्याची आज गरज आहे आणि त्या दृष्टिकोनाने हे संबंधित जे काय मंडळ आहेत आणि आपले देवगड कॉलेज आणि या सगळ्याचा विचार करून याचं गांभीर्य ओळखून गांभीर्य समजून आज काळाची गरज काय ह्या दृष्टिकोनातून दरवर्षी हे याचं नियोजन केलं जातं आणि त्याप्रमाणे दरवर्षी आम्हाला हे डॉक्टर लोक म्हणा किंवा रक्तदाते आहेत म्हणा किंवा आमचे जे आयोजक आहेत कॉलेज किंवा आणि जे काय मंडळ आहेत हे चांगल्या प्रकारे या ठिकाणी काम करत असतात, नियोजन करत असतात आणि तनमन धन कळकळीने तळमळीने झोपून या ठिकाणी काम करत असतात. त्याच्यामुळं अशा प्रकारचे कार्यक्रम करायला आज जे समाजाच्या किंवा जनतेच्या गरजेचे आहेत ते कार्यक्रम अशा प्रकारे करायला आम्हाला एक ताकद येते आणि हातात हात घालून गुन्ह्या गोविंदाने अशा प्रकारचा हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला जातो आणि तो नियोजन चांगल्या प्रकारे करून ते चांगल्या प्रकारे सक्सेस केला जातो. हे ह्या सगळ्यांचं एक काय म्हणतात एक ताकद आहे असं म्हणावं. आत्ता जे रक्तदान शिबिर चालू आहे ते सगळ्यांच्या मेहनतीने आणि जिद्दीने चिकाटीने हा जो कार्यक्रम आयोजित आपण केलेला तर चांगल्या प्रकारे सुंदर अशा पद्धतीत तो मार्गस्थ होतोय आणि या ठिकाणी अनेक लोकांनी रक्तदान केलेलं आहे आणि त्याप्रमाणे अशाच प्रकारे दरवर्षी या शिबिराचं या ठिकाणी संबंधित केळकर कॉलेज एस केळकर कॉलेज म्हणा किंवा संबंधित जी काय मंडळ आहे ते चांगल्या प्रकारे दरवर्षी असं आयोजन करून एक समाजाच्या हिताचं समाजाच्या प्रबोधनात्मक किंवा समाजात आज गरजेचं आहे जी गरज आहे ती गरज भागवण्यासाठी यासाठी आपण कायम कार्यरत राहू हे नक्की. धन्यवाद. कुडाळ तालुक्यातील तेंडोली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गावठणवाडी शाळेच्या इमारतीचं लाकडी कौलारू छप्पर कोसळण्याची घटना शुक्रवारी घडली होती. सुदैवानं यावेळी शाळेत विद्यार्थी शिक्षक नसल्यानं दुर्घटना टळली. याबाबत पालकांनी कुडाळ पंचायत समिती शिक्षण विभागाचं लक्ष वेधलं. त्यामुळे गटशिक्षणाधिकाऱ्यांनी तातडीनं शाळेला भेट देऊन पाहणी केली. तसेच शिक्षण विभागामार्फत तात्पुरती पर्यायी व्यवस्था करण्याचं आश्वासन देण्यात आलं. मात्र सोमवारी पर्यायी व्यवस्था न केल्यानं पालकांनी मुलांना शाळेसमोरील अंगणात बसून भर उन्हात शाळा भरवत आंदोलन सुरू केलं. शिक्षण विभागानं तात्काळ पर्यायी व्यवस्था तसेच छप्पर दुरुस्ती करण्याची मागणी पालकांनी लावून धरली. याबाबत शिक्षण विभागानं लवकरात लवकर शाळेच्या छपराचं काम पूर्ण करण्यात येईल असं आश्वासन दिलंय. हॅलो, मी संजय पडते बोलतोय, माझे अध्यक्ष जिल्हा परिषद. आणि काय आता मी तेंडोलीत आलो आहे. 19 मुलं या शाळेत आहेत. शुक्रवारी वरची कवळं पडली. तुम्ही काय कारवाई केली? मुलांची पर्याय व्यवस्था काय केली ते मला तुम्ही आता सांगा. हा हा गट शिक्षण अधिकारी मला तुम्ही सांगा. नाही, मला सांगा, पत्र व्यवहार एखादी समजा अचानक एखादी घटना घडली, आज जी परिस्थिती होती ती कशी होती? 19 मुलं आहेत. इमर्जन्सी परीक्षेमध्ये पत्र व्यवहार चालतो का? कोण अंगणवाडीवाले मला तुम्ही सांगा. आणि बसायला गेला मला तुम्ही सांगा तुमची ड्युटी काय? तुमची ड्युटी सांगा मला. तुमची ड्युटी काय? त्या मुलांचं रक्षण करणं तुमचं काम आहे ना. मग अंगणवाडीला पत्र देणार मग ते बसायला तर मला काही माहिती नाही. आता ती सगळी मुलं अंगणवाडीत बसली पाहिजे. पत्राची गरज मला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची बोलावं लागेल, शिवसाहेबांची. पण शाळेतल्या मुलांची जर अशी परिस्थिती असेल, एखादी घटना घडते आणि तुम्ही सांगता पत्र दिलंय मग तिथे बसायचं आणि उद्या समजा उद्या कालच्या मुलांना इजा झाली असती तर ती जबाबदारी तुम्ही घेणार काय? मी आता त्याला सांगितलं म्हणजे तुम्ही अंगणवाडीत बसवा, पुढचं काय ते तुमचं तुम्ही बघा.
आत्ताच्या आत्तापासून अंगणवाडी सेविकेला बोलून घ्या, व्हिडिओला सांगा आणि ताबडतोब आता ही मुलं हलवणार तर आम्ही कुठेतरी त्याला आम्ही भाडं देतो, तुम्हाला जमत नसेल तर. मी आमदार निलेश राणांना सांगून आता आम्ही त्यांचं भाडं द्यायला तयार आहोत. आम्ही प्रायव्हेटमध्ये बसू, शाळा दुरुस्त आम्ही करू, तुम्हाला जमत नसेल तर. किती दिवस प्रशासनाने किती वेळा मागणी केली दुरुस्तीसाठी, अजून दुरुस्तीला पैसे येत नाहीत. तर मला तुम्ही, मी अंगणवाडीत आता त्या मुलाला घेऊन जातो, बसवतो, तुम्ही व्हिडिओला सांगा आणि शिवसाहेबांची मंजुरी घ्या. सकाळपासून पालकांमध्ये ही चर्चा होती की पर्यायी व्यवस्था आपल्या शाळेकडे कुठली आहे, म्हणून बरीच मुलं शाळेकडे आल्यानंतर मुलं इथं असताना ते थोडंसं छप्पर इथं खाली कोसळलंय. त्याच्यामुळे पुन्हा आम्ही प्रशासनाला फोनाफोनी करून विचारलं तर आम्हाला असं समजलंय की ते पर्यायी व्यवस्था करण्यासाठी आता 11च्या नंतर ती धावपळ करत आहेत. त्यामुळे सगळ्याच पालकांनी एकत्र येऊन आम्ही असं ठरवलं की आमच्या मुलांना आम्ही घरी पाठवण्याऐवजी जोपर्यंत या मुरदान प्रशासनाला जाग येत नाही तोपर्यंत आम्ही आमची मुलं उन्हात बसवण्याचा आमच्या सर्वच पालकाच्या सहमतीनेच निर्णय घेतला असून आणि आमची प्रशासनाला ही विनंती आहे की इमारत कधी पण दुरुस्ती होऊ शकते, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आमची पर्यायी व्यवस्था लगेच या प्रशासनाने करावी ही विनंती. शाळा कोसळल्यानंतर सर आम्ही लगेच या शाळेचे जे केंद्र प्रमुख आहेत त्यांची संपर्क साधल्यानंतर केंद्र प्रमुख सुद्धा या घटना झाल्यानंतर या घटनास्थळी दाखल झाले नाही. त्यानंतर आम्ही जवळजवळ 1 वाजेपर्यंत वाट बघली आणि 1 वाजता आम्ही सगळे पालकांचं शिष्टमंडळ घेऊन आम्ही पंचायत समिती पुण्याला तिथे पोहोचलो. तेथील त्यांचे गशी जे होते किंजवडेकर साहेब त्यांच्या घरावर ही बातमी घातली बाबा अशी शाळा आमची छप्पर कोसळले, पण त्यांच्यावर अगोदर मेसेज जाऊन सुद्धा कुठली यंत्रणा या शाळेपर्यंत पोहोचली नव्हती. आम्ही गशींशी घडलेला प्रकार सांगितल्यानंतर लगेच आम्ही बीडीओशी संपर्क साधला. बीडीओनी गशींना म्हणे तुम्ही तात्काळ शाळेला भेट द्या. त्याप्रमाणे गशी या ठिकाणी 4-3:30 वाजता पोहोचले गावठण शाळेकडे. त्यानंतर ग्रामस्थांची चर्चा केली. आम्ही म्हटलं की बा शाळा तात्काळ दुरुस्त झाली पाहिजे. त्यांनी म्हणाले की बा तात्पुरती सोय तुमची आम्ही करून देतो, व्यवस्था करून देतो. त्याप्रमाणे त्यांनी शनिवार दिला होता, शनिवार नाही, रविवार नाही, सोमवार नाही, आज उजाडला. अजूनपर्यंत आमच्या मुलांना बा शाळेत बसण्याची त्यांनी व्यवस्था केली नाही. म्हणून सगळ्या ग्रामस्थांनी आता आम्ही काय ठरवलं आहे, सगळ्या ग्रामस्थांनी आमची मुलं आम्ही आज उन्हात बसून ही शाळा भरवली नाही. मला सांगा, आम्ही वारंवार यांच्याशी संपर्क साधतो. 30 जूनला यांना पहिलं पत्र दिलं आम्ही शाळा दुरुस्ती संदर्भात. आता ज्या बाकीच्या शाळेच्या बाकीच्या शाळांची दुरुस्ती झालेली आहे, परंतु अद्यापपर्यंत आमच्या शाळेचं नाव का नाही आणि आम्ही प्रशासनाला वारंवार काय प्रश्न विचारायचे, आमच्या मुलाला शाळेत काय पाठवायचं. आता आम्ही असं पालकांनी ठरवलेलं आहे, आमची मुलं ही उन्हात बसतायत तर यांच्यावर चाइल्ड ऍक्ट नुसार या सगळ्या जी यंत्रणा जी आहे पूर्ण त्या यंत्रणेवर गुन्हा दाखल करणार असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे. फोंडाघाट गावातील बाजारपेठेला लागून असलेले 2 ब्रिटिशकालीन ब्रिज पाडणार असल्याची माहिती समोर आली आहे. आधी पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, नंतरच ब्रिज पाडा अशी भूमिका ग्रामस्थांनी मांडली आहे. विकास हवा पण इमर्जन्सीसाठी आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा, नंतरच ब्रिज पाडावे अशी प्रतिक्रिया स्थानिक ग्रामस्थांनी दिल्या. फोंडाघाटला जो रस्ता आहे अवजड वाहनासाठी तो बंद होतोय, नेमकं काय सांगा त्याबद्दल? बंद होतोय म्हणजे पर्यायी मार्ग जर काढला तर ते बरं होईल व्यापाराच्या दृष्टीने. कारण जे वरून जे येणारे ग्राहक आहेत, म्हणजे आपले दाजीपूर असेल किंवा गांगोवाडी असेल, इथून येणारे जे ग्राहक आहेत त्यांच्यासाठी ते पर्यायी मार्ग काढला तर ते उत्तम होईल. बंद करणे हा पर्याय नाही आहे. 2 ब्रिज पाडणार आहेत आणि नंतर मग बरेच दिवस बंद राहण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय? नाही, बंद ठेवणं हे चुकीचं आहे. पर्यायी मार्ग जर काढला तर बरं होईल. वैभववाडी घाट बंद होता आणि बरेच महिने बंद होते, त्यामुळे वैभववाडीचा व्यापार देखील मंदावला होता. या कामाबद्दल काय अपेक्षा तुमची? काम लवकरात लवकर पूर्ण झालं तर बरं होईल. नागरिक आहात तुम्ही फोंडाघाटचे. फोंडाघाट 15 तारखेपासून अवजड वाहनाने हलक्या वाहनाने पर्याय मार्ग देतं, काय सांगाल त्याबद्दल? मुळात काय झालं की हा जो रस्ता तयार होतोय देवगड निपाणी हायवे, ह्या रस्त्यासंदर्भात कोणालाही याची पूर्वक सूचना कोणालाच दिली नाही आहे. म्हणजे तो जो ठेकेदार जो आहे त्याने आपल्या मनमर्जी कारभाराप्रमाणे रस्ता खोदकाम करणे. आज 2 दिवसापूर्वी गाडी एका चारामध्ये पडली होती, ॲक्सिडेंट झालं होतं. गांगोवाडसारख्या ठिकाणी रस्ता खोदून ठेवला, त्याला पर्यायी मार्ग त्यांनी काढला नव्हता. मग त्यानंतर ग्रामपंचायतीमध्ये त्या संदर्भात मिटिंग झाली, बैठका झाल्या, त्या ठेकेदाराला तिथे बोलवण्यात आलं. त्याला असं सांगितलेलं की पहिलं देवगड रस्ता पूर्ण कर आणि त्यानंतर या फोंडाघाटमध्ये तुम्ही हस्तक्षेप करा. तरीसुद्धा ठेकेदार हा मनमानी कारभारच करतो आहे असं आम्हाला दिसतंय. आता 1-2 दिवसापूर्वी व्हॉट्सअपला एक व्हायरल GR आला की उद्याच्या 15 तारीखपासून हे सापळे ब्रिज
आणि ग्रामपंचायतीकडचं बी हे दोन्ही ब्रिज पाडण्यात येत आहे म्हणून. पण पाडण्यात येत असताना स्थानिक लोकांना, कारण हा व्यापारी घाटमाताचं पहिलं टोक हे आहे व्यापारी दृष्टिकोनातून, याच्यातून ट्रक्स म्हणजे अवजड वाहने असतील, भाजीपाला असेल, हा इथूनच मार्गस्थ होतो. याला पर्यायीच मार्ग नाही आहे मुळामध्ये. आता हे समजा असेल तर हे फोंडा ग्रामपंचायत सुशोभीकरण जे आम्ही जे आता इथे तुम्ही बघताय गाड्या वगैरे लावल्या, तो पूर्ण रस्ता कट होणार आहे. इथून पर्यायी रस्ता एक वेळ मिळेल असं आमचंही म्हणणं आहे, पण सापळे पुलाजवळ पर्यायीच रस्ता नाही आहे. मग गाड्या कुठून वळवणार? तर आम्हाला असं समजलं की कनेडी मार्गे गाड्या वळवणार, पण कनेडी मार्गे हा व्यापारी वर्ग इथला आधी मुळातच त्रस्त झालेला आहे मंदीमुळे. आणि यांचं कुठल्याही प्रकारचं म्हणजे बांधकाम विभागाचं असेल किंवा ठेकेदाराचं या ग्रामपंचायतीला काहीच माहिती नाही किंवा स्थानिक लोकांना काय माहिती नाही आहे. आमची त्यावेळी ग्रामसभेला अशी मागणी होती की तुम्ही एक प्रोजेक्टर तयार करा, ग्रामसभा घ्या एक्सटर्नल, आणि पूर्ण गावाला बोलून हा रोड मॅप दाखवा लोकांना. बा एक्स्ट्रा रोड कुठून जाईल, बायपास रोड कुठून जाईल, जेणेकरून लोकांच्या सुखी सुविधा राहतील. आता शेवटचे हे 4 महिने राहिले आहेत व्यापारीच्या दृष्टिकोनातून, म्हणजे ते चिरे वाहतूक असतील, वाळू वाहतूक असेल, भाजीपाला असेल, हे शेवटचे 4 महिने राहिले आहेत. आणि जर ह्या स्टेजला जर समजा तुम्ही आडमुठेपणाने कुठलंही नियोजन नसताना तुम्ही जर असं केलं तर फोंडा आजचं मार्केट पूर्ण डाऊन होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे आम्ही त्या ठेकेदाराचा निषेध व्यक्त करतोय. वैभववाडी जो घाट होता तो घाट काम करण्यात आलं, लवकर चालू होण्यास सांगितलं, पण त्याला तब्बल 10 ते 11 महिने लागले सुरू होण्यासाठी. पण हा जो घाट, याचा घाट देखील आता काम आता बंद होऊन सुरू करणार आहे, पण लवकर व्हावं. पण नेमकं काय सांगतंय ठेकेदाराकडून, काय सांगण्यात येतं? नसेल तर ठेकेदाराला आमचं त्यासाठी जे निवेदन देतं हे सगळं चित्र पाहता, ही वस्तुस्थिती तुमची पाहता असं दिसतं, आणि तुम्ही नवीन नवीन कामाला हात घालता, आणि तुम्ही मात्र बिंदास ठोकपणे सांगता महिन्यात होणार, हे होणार. म्हणजे आसपास सुद्धा होऊ शकत नाही हे आम्हाला, महिन्यात किती तातडीने केला तरी होऊ शकत नाही आम्हाला समजतं, न काम म्हणजे त्या क्षेत्रात नसणाऱ्यांना ग्रामस्थांना. आणि तुम्ही महिना बिंदास सांगून दिशाभूल करता ग्रामस्थांची, गावाची. हे होऊ नये यासाठी आम्ही हे निवेदन देतो. आणि हे ताबडतोब लवकरात लवकर हात घातला तर 1 महिन्यात त्यांनी हे करावं. आमचं जनतेचं सहकार्य आहेत त्यांना. उशीर लागला तर काय म्हणणार? उशीर लागला तर ह्या सर्व मगाशी सांगितलं, 10वीची परीक्षा येते, 12वीची परीक्षा येते, एखादा पेशंट हे झाला तर सगळ्याची जबाबदारी त्यांनी घ्यायची आहे. जबाबदार ते आहेत. त्यांच्यामुळे पुन्हा बाजारपेठ, तसे बाजारपेठेतले सर्व लोक हे नाहीत, म्हणजे मोठ्या प्रमाणात श्रीमंत नाही आहेत. काही जणांच्या हाताच्या पोटावर, हातावर पोट आहे, ते काय करणार? असं जर तुम्ही केलं तर बाजारपेठेत लोक येणार कुठून, काय कुठून, मोठ्या गाड्या जाणार कुठून, हे काही विश्वासात घेऊन सांगतच नाही तुम्ही, किंवा बोलणीही नाही. तुम्ही काय करत हे पेपरलाही डिक्लेअर करत नाहीत. त्यामुळे आमचा आक्रोश आहे. बाकी काही हे उद्रेक करण्याचा काही गरज नाही. हे प्रगती व्हावीच. आणि फोंडा पहिल्यापासून मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे, ती ह्या गोष्टींमुळेच, अशा ह्या कारणांमुळेच, निष्काळजीपणामुळे शासनाच्या हे आज बाजारपेठेवर परिणाम झालेला आहे. आता हवेली नगर वगैरे हे काम त्याने केलं आहे, तर तो हाच ठेकेदार इकडे आहे फुलांच्या कामांसाठी. मग ते त्याला जमलं नाही, एवढं साधं असताना, लोकांचं सहकार्य असताना. तर हे फुलाचं काम अवघड आहे. दोन्ही फुलंही बघितलात पाहता तर आजूबाजूला जागा जास्त तशी नाही आहे. त्यामुळे आणि हा महिन्यात देतो करून म्हणतो आहे ठेकेदार, तो कसे काय शक्य आहे? त्यामुळे त्याच्यावर आमचा विश्वासच नाही. आणि जर त्यांना खरोखर हे महिन्याभरात शक्य नाही झालं तर त्यांनी आहे तसंच ठेवावं आणि आहे तशीच वाटचाल प्रवाह चालू ठेवावं. आणि त्याचबरोबर मी सांगतो, आज शहर प्रमुख म्हणून, माजी शहर प्रमुख शिवसेना, जर त्याने हे महिन्याच्या आत पूर्ण केलं तर गावामार्फत, शाखेमार्फत मी त्यांचं जाहीर अभिनंदन आणि सत्कार करेन. हे बघा साहेब, जर पूल पडणार होता हे अगोदर डिक्लेअर केलेलं आहे, आणि सगळा घाट रस्ता हा फोंडा घाटवाल्यांच्या काय डोक्यावरच आपण घ्यायचा काय? बरं, दुसरी गोष्ट अशी आहे की हे जे पूल जर झाले नाहीत तर फोंडा घाटमधला जो ह्याचा कॉन्क्रीट रोड आहे तो होईल काय? त्यामुळे पहिल्यांदी पूल होणं, त्याच्यानंतर आता घाटाचं मी कालच आलो, घाटाचं जवळ 90% काम पुरं झालेलं आहे. मग अशा परिस्थितीत जर आपण फोंडा घाटवाल्यांनी पण त्याचं थोडं हे केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला एक बायपास रोड आहे, कोणाला माहीत नसेल मी सांगतो की गांगोवाडीतून सरळ तुम्ही ह्याच्यात येऊ शकता, कुठे आपल्या ग्रामपंचायतीकडे. पुढचा पूल जर पाडला असेल की नाही तर थोडं ॲडजस्टमेंट केली पाहिजे. आणि माझ्या 2 गाड्या आहेत, मी पर्यटनचा धंदा करतो, तर मला माहिती आहे काय होतं ते.
प्रत्येक जण आपला रस्ता आपण शोधतो. जर मला उद्या भाडं मिळालं कोल्हापूरचं, इथलं जर भाडं असेल 4,000 रुपये, तर मी 6,000 रुपये घेऊन ह्याच्या मार्गे जाणार, कुठच्या मार्गे, आपलं काय हो, वैभववाडी मार्गे. हे शेवटी जर तुम्हाला विकास पाहिजे असेल, कारण मी आता पुण्यातनं जाऊन आलो, मुंबईमध्ये जाऊन आलो, विकास करताना लोकांनी काय काय दिलंय ते मी बघितलेलं आहे. त्यामुळे आपण पण हे सगळ्यांनी करावं अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. बस. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जो फोंडाघाट आहे, हा फोंडाघाट रस्ता अवजड वाहनांना बंद करण्यात येणार आहे. 15 जानेवारीपासून हा घाट बंद होणार आहे अवजड वाहनांसाठी, आणि हलक्या वाहनांसाठी पर्यायी वाहतूक वळवण्यात आलेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय हा जो ब्रिज आहे, या ब्रिज हा पाडण्यात येणार आहे. आपण बघतो ही ब्रिज गेली बरीच वर्ष जुना हा जो ब्रिज आहे, तो ब्रिज पाडण्याचं काम आता ह्या पुढील 2-4 दिवसात सुरू होईल. आणि हा ब्रिजचं जे बघतोय की खूप म्हणजे ढासाळत आलेला आहे, आणि त्यामुळे हा ब्रिज आहे किंवा आणि एक 50 मीटरवर दुसरा ब्रिज आहे, हे 2 ब्रिज पाडण्यात येणार. आणि त्या ब्रिज पाडल्यानंतर इथून जी वाहतूक आहे ती आता बंद होणार आहे. आणि त्यामुळे इथील स्थानिक नागरिक आहेत यांनी असं सांगितलेलं आहे की ब्रिज पाडल्यानंतर थोडीशी आपल्याला येण्या जाण्याची वाहतूक आहे, पर्यायी रस्ता उपलब्ध व्हावा, कारण बाजारपेठ आहे, शाळा, कॉलेज, दवाखाने, हॉस्पिटल हे आहेत. त्यामुळे कोंड्याचा आणि बाजाराचा आणि या काही जवळील नागरिकांच्या वस्तीचा संपर्क तुटू शकतो. त्यामुळे आम्हाला पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्यावा असं त्यांनी सांगितलेलं आहे स्थानिक नागरिकांनी. पण अवजड वाहनांसाठी हा फोंडाघाट बंद होणार आहे, कारण बरेच जे नागरिक आहेत किंवा बरेच जे वाहन चालक आहेत, अवजड वाहनं आहेत, कार असतील किंवा ट्रॅव्हल्स असतील, ते या फोंड्या रस्त्यावर जातं का रस्ता चांगला आहे. पण सध्या याचं जे रुंदीकरणाचं काम आहे, त्यानंतर मग कॉन्क्रीट करण्याचं काम सुरू आहे, आणि त्यामुळे हा वाहतुकीसाठी 15 तारखेनंतर बंद करण्याचं सांगितलेलं आहे प्रशासनाने. पण कुठेतरी नागरिकांनी सांगितलं की पर्यायी रस्ता उपलब्ध करून द्या, नंतरच बंद करा. त्यामुळे नेमका निर्णय काय होतो हे देखील पाहावं लागणार आहे. पण तुर्तसा हे जे आता ब्रिज आहेत ते आता ढासत आले आहेत, त्यामुळे हे पाडण्यात येणार आहे. आणि कंपनीने लवकरात लवकर हा जो ठेकेदारांनी हा लवकरात लवकर दोन्ही ब्रिज लवकरात लवकर उभारावेत. कारण जसं वैभववाडीमध्ये जो घाट, करूळ घाट जो सुरू करण्यात आलेला, काम सुरू करण्यात आलं होतं, आणि त्यानंतर बरीच वर्ष या घाटाचं काम रखडलं होतं, आणि तब्बल 10 ते 11 महिन्यानंतर हा घाट सुरू झाला होता. तशी परिस्थिती फोंड्याची होऊ नये यासाठी या ठेकेदार कंपनीने, जी कंपनी आहे ज्यांनी हे काम घेतलं, त्यांनी लवकरात लवकर हे काम पूर्ण करावं अशी देखील स्थानिक नागरिकांची मागणी आहे. त्यामुळे लवकरात लवकर हे काम पूर्ण झालं तरच फोंड्याची बाजारपेठ असेल किंवा हा रस्ता असेल पूर्ण झाल्यानंतर नागरिक समाधान व्यक्त करतील. पण तुर्तसा हा 15 तारखेपासून 15 जानेवारीपासून हा जो घाट आहे तो अवजड वाहनांसाठी बंद करण्यात येणार आहे. आणि तसंच बघितलं तर हलक्या वाहनांसाठी पर्यायी रस्ता हा आता प्रशासनाने दिला आहे, तो म्हणजे फोंडा घाटावरून आल्यानंतर कन्हेडीत जावं लागेल, आणि कन्हेडीतून कणकवलीत जावं लागेल. ही हलक्या वाहनांसाठी एक पर्यायी रस्ता आहे. अवजड वाहनांसाठी पर्यायी रस्ता तो म्हणजे गगनबावडा आहे. गगनबावडा घाटाचा एक पर्यायी रस्ता अवजड वाहनांसाठी आता देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी रविवारी शिवाजी पार्कवरील सभेत गेल्या 10 वर्षांमध्ये मुंबईसह देशभरात अदानी समूहानं कशाप्रकारे हातपाय पसरले याचा एक व्हिडिओ सादर केला. 2014 पूर्वी देशात नाममात्र अस्तित्व असलेल्या अदानी समूहाला भाजपच्या काळात मुंबई आणि महाराष्ट्रात कशाप्रकारे प्रकल्प आणि जमिनी मिळाल्यात हे राज ठाकरेंनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केला. राज ठाकरेंनी सभेत अदानी समूहाबाबत दाखवलेल्या या व्हिडिओची सध्या प्रचंड चर्चा सुरू आहे. या पार्श्वभूमीवर आता भाजपकडून ठाकरे बंधूंवर पहिला वार करण्यात आला. भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी एक ट्विट करून ठाकरे बंधूंना लक्ष्य केलंय. ठाकरेंना अदानी चालत नाही, पण चंगेज मुलतानी आणि जोहरान ममदानी चालतो. मुंबईकरांनी सावध राहिलं पाहिजे अशी नितेश राणे यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. यावर आता मनसे आणि ठाकरे गटाकडून काय प्रतिक्रिया येणार आहेत हे पाहावं लागेल. राज ठाकरे यांनी शिवाजी पार्कवरील सभेत त्यांच्या नेहमीच्या लावरेतो व्हिडिओ स्टाईलमध्ये एक व्हिडिओ दाखवलाय. या व्हिडिओत अदानी समूहानं 2014 साली देशात भाजपची सत्ता आल्यानंतर देशभरात कशाप्रकारे विस्तार केला याचा एक नकाशा दाखवलाय. या नकाशात अदानी समूहाला 2014 नंतर प्रत्येक वर्षी कशाप्रकारे प्रकल्प मिळत गेले याचे सविस्तर प्रेझेंटेशन होतं. त्यानंतर मंत्री नितेश राणेंनी त्यावर टोला लगावला. शिवतीर्थावर झालेल्या सभेत नेते आदित्य ठाकरेंचा आवाज घुमलाय. सोशल मीडियावर त्यांच्या भाषणाची चांगली चर्चा रंगली आहे. पाहूया. जर आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या बीएमसी एस्टेट प्रॉपर्टीवर गिरणी कामगार, पोलीस कर्मचारी, शासकीय कर्मचारी, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांसाठी तुम्हाला परवडणारी घरं बांधायची असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार?
जर आपल्या मुंबईमध्ये जसं उद्धव साहेबांनी 500 स्क्वेअर फुटापर्यंतचा प्रॉपर्टी टॅक्स माफ केला, 700 स्क्वेअर फुटापर्यंत माफ करून घ्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून 100 युनिट पर्यंत वीज मोफत पाहिजे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या बीएसटीच्या बस ह्या 10,000 पर्यंत न्यायच्या असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार? मोफत बस महिलांसाठी सुरू करायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? बसचं भाडं रद्द करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? भाडेवाढ रद्द करायची असेल तर कोणाला मतदान करणार? महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जर तुम्हाला सर्वात मोठी लायब्ररी बांधायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? लहान मुलांसाठी पाळणा घरं बांधायची असतील तर कोणाला मतदान करणार? मुंबईत चांगले रस्ते पाहिजे असतील तर कोणाला मतदान करणार? मुंबईत शुद्ध पाणीसाठी डिसॅलिनेशनचा प्लांट बनवायचा असेल तर कोणाला मतदान करणार? मोकळी मैदानं जर मोकळीच ठेवायची असतील आणि बिल्डरांच्या घशात नसतील टाकायची तर कोणाला मतदान करणार? जर आज आपल्याला ह्या मुंबईमध्ये चांगलं कॅन्सरचं हॉस्पिटल बांधायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जे हॉस्पिटल भाजपला प्रायव्हेटाईज करायचे आहेत ते प्रायव्हेटाईज करून येतं 5 अजून मेडिकल कॉलेजेस बनवायचे असतील तर तुम्ही कोणाला मतदान करणार? महानगरपालिकेमध्ये जसं आपल्या 10वी पर्यंत शाळा आहेत, 12वी पर्यंत ज्युनियर कॉलेज करून घ्यायचे असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? घरकाम करणाऱ्या महिलांसाठी नोंदणीकृत करून 1,500 रुपये सन्मान निधी म्हणून आपल्याला द्यायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? कोळी महिन्याला सन्मान निधी द्यायचा असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? ही मुंबई जर वाचवायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमची ओळख जर जातपात धर्मपंथ न पाहता जर मुंबईकर असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला राजसाहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? जर तुम्हाला आपल्या मुंबईला जिंकवायचं असेल आणि दिल्ली समोर ताठ मानेने उभे करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? पवार साहेबांना मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? तुमच्या आमच्या मुंबईसाठी तुम्हाला मतदान करायचं असेल तर कोणाला मतदान करणार? आपल्या भविष्यासाठी मतदान करायचं असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? आपल्या भवितव्यासाठी करायचं असेल मतदान तर कोणाला मतदान करणार? आपला वचननामा वचनपूर्ती करून घ्यायची असेल तर तुम्ही कोणाला मतदान करणार? मशाल, इंजिन आणि तुतारी हेच सगळीकडे वातावरण असलं पाहिजे. जिंकायला तयार आहात? लढायला तयार आहात? जिंकायला तयार आहात? चला मग लढूया आणि जिंकूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी शिवतीर्थावरील भाषणात सध्याची मीडिया, अदानी या सगळ्यावर भाष्य केलंय. पाहूया. अख्खी मुंबई विकायला काढली, अख्खा महाराष्ट्र विकायला काढला, अख्खा देश विकायला काढला. आपल्यासमोर काय वाढून ठेवलंय आपल्याला अंदाज पण नाहीये. मी तुम्हाला हे सांगतोय, मला 2024 साली मला एक व्यक्ती भेटली, लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतरची गोष्ट सांगतोय, आणि त्यांनी मला जी माहिती दिली आणि ती माहिती दिल्यानंतर माझे सगळे लोक, माझे काय रिसर्च टीम सगळी जी काही कामाला लागली, जे काही झालंय ते आज मी तुम्हाला इथे दाखवणार आहे. आणि मला असं वाटतं की मी आज जे दाखवणार आहे याच्यानंतर जर समजा आपल्याला भीती नाही वाटली तर मला असं वाटतं या देशात निवडणुका न लढवलेल्याच बऱ्या. म्हणजे आता साधी गोष्ट, फक्त तुम्हाला 2014 नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले त्यावेळेला, हे मला आता 24च्या नंतर आता हे पुढे सगळं समजायला लागलं. या गेल्या वर्षी 24 नंतर साधारणपणे विधानसभा निवडणुकांच्या आसपास मला या सगळ्या गोष्टी आमच्या रिसर्च टीम मध्ये यायला लागल्यावरती मला धक्का बसायला लागला. कारण आपण असे बघतच नाही कधी, आपण डोळे झाक करत बसतो आणि नक्की काय खणलं जात आहे आपल्या खालून आणि आपल्याला माहितीच नाही. याचं कारण अनेक हिंदी, इंग्रजी टेलिव्हिजन चॅनल सगळं ब्लॉक करून टाकलंय. कोणी काय तुम्हाला दाखवणार पण नाही. दाखवलं की वरनं फोन येतो, वरनं दट्ट्या येतो, जाहिराती बंद करून टाकू. मी आता फक्त एक पहिला मॅप मी तुम्हाला भारताचा दाखवतो, 2014चा. दाखवा रे. हा आहे 2014चा गौतम अडानी यांचे प्रोजेक्ट्स किती होते हे तुम्हाला दाखवणार आहे. 2014ला पंतप्रधान नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या अगोदर गौतम अडानी कुठे होते, आणि आता पुढचं फक्त बघत राहा की आता 2024-25ला गौतम अडानी आता कुठे आहेत. फक्त सरकारच्या आशीर्वादाने. आणि तुम्हाला जर नाही धक्का बसला तर मला सांगा, जरा दाखवा.
हे फक्त 10 वर्षातलं आहे. जगामध्ये असा एकही माणूस नसेल जो 10 वर्षामध्ये इतका श्रीमंत झाला. मला कुठच्या उद्योगपतीने उद्योग करू नये या मताचा मी नाहीये, इतका दळभद्री विचार माझा नाहीये. पण या देशामध्ये इतके उद्योगपती असताना एका माणसावरती इतकी मेहरबानी या देशामध्ये होते मी जगात तर दाखवतच नाही अजून. कणकवली शहरातील उड्डाण पुलाखाली उभारलेलं स्वच्छतागृह बंद आहे, याचा नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागतोय. काय सांगाल स्वच्छतागृह संदर्भात बंद आहे असं? बंदता आणि काय ते होत नाही. कधीपासून बंद आहे? ते बांधल्यापासूनच बंद आहे. हा. नगरपंचायतला जर माहिती दिली तर काय सांगते? नगरपंचायत विचारा. काय सांगते नगरपंचायत? नगरपंचायतीवाले काय सांगत नाही आणि त्यांना आम्ही विचारलं पण नाही. हा. मग आता बाथरूमला जाण्याची स्वच्छतागृहासाठी काय व्यवस्था काय आहे? काय भाजी विक्रेत्यांची काय काय येत नाही. कुठे जातात सध्या? काय ते हय येतं हय सगळी म्हणजे कुठे नेमकं? हय ते पाठीमागे हय उड्डाण पुलाखाली हा उघड्यावर. हा उघड्यावर बाहेर माणसाबद्दल हेच येतं.
कधीपासून बंद आहे किंवा आता सध्या काय असतं? कसं बंद चालू आहे. आम्ही मागे पण पाहिलं तर तिथे कॉइन बॉक्स मध्ये बघा पैसे किसे असतील त्याच्यामध्ये हां लोकांनी टाकलेले. हां मग ते बंदच ठेवता. मग ते मग आता आम्ही 9-9:30च्या नंतरच येतो. बरोबर पाणी केव्हा येतं? 9च्या आतच पाणी येतं की नाही. बरोबर मग आता पाण्यासाठी कोण येतं ते? आता इथे जो सकाळी लोक आहेत त्याला विचारा तुम्ही. बरोबर. पण शक्यतो काय चालू असतं की बंद असतं? बंद चालू असंच आहे ते. चालू आहे म्हणजे जास्त बंद असतं. म्हणजे कसं आता त्यांचं काय कारण आहे ते आपण काय विचारू त्यांना. उड्डाण पुलाखाली आहे ते बंद दिसतं. पहिल्यांदा चालू केल्यानंतर थोडे दिवस चालू होते, नंतर मग परत बंद झाले. परत ते म्हणाले काय टेक्निकल प्रॉब्लेम आहे म्हणून तर बंद. ते येऊन आहे ते लोक असायचे येऊन त्यांचे म्युन्सिपाल्टी याचे नगरपंचायतीवर. पण नंतर परत इथून जायचे, संध्याकाळी येऊन झोपायचे दुपारपर्यंत आणि नंतर परत जायचे. काय नाही हे नाही झालं, आता हे नाही आले टेक्निकलवाले तिकडून कोण आहे ते आले नाही. आता तसे करून ते जायचे आणि ते काय अजूनपर्यंत ते आहे तसेच आहे. म्हणजे काय परिस्थिती? आता काय माहिती टेक्निकल प्रॉब्लेम आहेत म्हणून सांगतात आणि बंद आहे म्हणून सांगतात. बाकी काय नाही. मग आम्ही काय करणार? बघतो 2-2 रुपये आम्ही टाकले त्याच्यात. म्हटलं आज चालू झालेलं आहे की काय, पण ते काय चाले नाही. आमचे पडलेले आहेत 2-2 रुपये त्याच्यात. ते काय आहे सध्या? कणकवलीचे भाजी विक्रेते व्यावसायिक आहेत छोटे छोटे, काय नेमकी परिस्थिती आहे? काय सांगा? ते चालूच नसतं, बंदच असतं काय तिथे काहीच नाही. आता कधीपासून बंद आहे? कधी चालू केल्यापासूनच बंद आहे. तसं ते चालूच नाही, त्याचा उपयोग- वापरत नाही झाले कधी. लाखो रुपये खर्च करण्यात आले, निधी खर्च झाला, तरी देखील काय परिस्थिती नेमकी आहे? काय सांगणार आता हे. मग स्वच्छतागृह कुठे राहतात? ह्या सगळ्या ज्या महिला असतील किंवा पुरुष वर्ग असतील? मेन चौकामध्ये नाही तर स्टँडला, नाही तर पंप, पेट्रोल पंपाजवळ. हा बंदच आहे, चालू केल्यापासून बंदच आहे. स्वच्छतागृह उड्डाणखोली बांधले आहेत. काय नेमकी परिस्थिती आहे? परिस्थिती काय आहे? उभं केल्याने काय सोय अजून नाही, चालूच नाही. लोकांची गैरसोय आहे. लोकांना भाजीमध्ये जावं लागतं, त्या स्टँडवर जावं लागतं. बंद आहे. बंद आहे. लोकांनी रुपये खर्च केल्याने आता 5-6 महिने झाले ओपनिंग करून काही उपयोगच नाही त्याचा. पाणी सोडतं ते वाहून जातं. बंद करावं लागतं आम्हाला. हे पाणी वाहून जातं टाकी भरली. पाणी बंद करावं लागतं आम्हाला. मग आणून जाते काही पाणी. काय फायदा आहे करून? कोट्यावधी रुपये खर्च करून काय फायदाच नाही याचा ना. लोकांची गैरसोय आहे. महिला वर्ग आहेत, पुरुष वर्ग हो, आहेत. पुरुष वर्ग आहेत, महिला वर्ग आहेत. गैरसोय आहे ना. उपयोग काय? स्टँडवर जावं लागतं, नाही तर भाजी मार्केटमध्ये. होतं चांगलं सेंटरमध्ये केलं होतं, उपयोगच नाही त्याला. उपयोग नाही, काय फायदा आहे? 5-6 महिने आले उद्घाटन करून. हे उड्डाण पुलाखाली विक्रेते असतील, भाजी विक्रेते, स्वच्छतागृह उभारण्यात आलेलं आहे. काय नेमकी परिस्थिती आहे सध्या? ओपनिंग झाल्यापासून बंदच आहे. 2च दिवस चालू आहे. पाणी डेली सोडतात ते. साफसफाई करून गेले पण चालू नाही. कारण काय सांगितलं? काय नाही ते काय मागे काहीतरी बोललेले, कोण चालवायला घेतोय का त्याला द्यायचं होतं असं बोलत होते. इथे माणूसच कोण नाही आणि कोणाला समजणार कसं? पैसे टाकून कसं उघडणार? आतमध्ये भितात जायला, आतमध्ये झालं गेल्यावर लॉक झालं तर काय करणार? माणूस पाहिजे थोडे दिवस नाही ते. नागरिक आहेत, महिला वर्ग असतो, बाजार आहेत. हा, चालू ठेवलं तरच येणार ना. मग आता येऊन ते बघून जातात मागे. बंद असल्यामुळे कसा वापर होणार त्याचा? लॉक लावलेलाच आहे ना त्याला. उद्घाटन झालं, निधी देखील खर्च झालेला असं म्हणतात. निधी भरपूर खर्च केला. निधी खर्च करून उपयोग काय आहे? सुरुवात तर व्हायला पाहिजे ना. निधी मिळाला तो खर्च केलाय त्यांनी, बांधून ठेवलं फक्त. चालू होणं गरजेचं आहे ना. तुम्ही काय करता? मी इथे आहे बाबा, भाजीवाला. कणकवली नगरपंचायतने लाखो रुपयाचा निधी खर्च करून उड्डाण पुलाखाली, शहरामधील सर्व्हिस रोडच्या बाजू उड्डाण पुलाखाली हे स्वच्छतागृह उभारण्यात आलेलं आहे. गेली 3 महिने ते 4 महिने स्वच्छतागृह बंद आहे अशी एक माहिती समजते आहे. आणि त्या दृष्टिकोनातून स्थानिक नागरिकांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं उद्घाटन केल्यापासून बंद आहे. थाटामाटात उद्घाटन देखील झालं. पण आपण बघतोय नेमकी सध्याची परिस्थिती काय आहे. पाणी येतं इथे टाकीत वाहून जात आहे. स्वच्छता आजूबाजूची केली जाते. पण सध्या बघतोय की दोन्ही स्वच्छतागृहाला लॉक आहे आणि यामध्ये लिहिलं देखील आहे कॉईन टाकून आतमध्ये एंट्री करावी असे देखील लिहिलेलं आहे. पण अशा पद्धतीचं हे स्वच्छतागृह एक चांगलं असं स्वच्छतागृह उभारण्यात आलेलं होतं कणकवली नगरपंचायतने. पण गेली 3 ते 4 महिने बंद आहे असं येथील नागरिक सांगत आहेत. कणकवली नगरपंचायतची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीत
सत्ता परिवर्तन देखील झालं आणि त्यानंतर आत्ताची सध्याची परिस्थिती पाहतो की गेली बरेच दिवस राजकीय घडामोडींना वेग येतोय. सत्ता स्थापनेकरण्यासाठी म्हणजे नगरसेवकांचा जोर आहे. पण नागरिकांच्या प्रश्नाकडे कोण लक्ष देणार हा एक प्रश्न आता उपस्थित होत. नागरिक आता सांगतायत कणकवलीतील की आम्ही गेली बरेच महिने आता उड्डाण पुलाखाली उभारण्यात झालेलं हे स्वच्छतागृह हे बंद आहे. पण आम्ही आता जर स्वच्छतागृह असेल चालू असलं तर आपल्याला हे स्वच्छतेचा वापर करू शकलो असतो. तेच भाजी मार्केटमध्ये जे आहे स्वच्छतागृह किंवा बस स्टँडला जावं लागतं. 2 स्वच्छतागृह ही ई टॉयलेटची उभारणी झालेली आहे. पण ती दोन्ही सध्या आता एकंदरीत बंद आहेत असं आपल्याला दिसत आहे. त्यामुळे नागरिक आणि महिला वर्गाची मोठी गैरसोय येथे निर्माण झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी नगरपंचायत प्रशासनाने याची दखल घेण्याची गरज आहे. कारण नागरिकांसाठी आपण हे सगळं उभारलेलं आहे. लाखो रुपयाचा निधी देखील खर्च झाला आहे. पण हे स्वच्छतागृह कधी चालू होणार असाच आता प्रश्न आता उपस्थित नागरिक करत आहेत. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक 15 फेब्रुवारीपर्यंत घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वाचा निर्णय दिलाय. 15 फेब्रुवारीपर्यंत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं निवडणूक आयोगाला दिले. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक लवकरच आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. नगरपंचायत आणि नगरपरिषदांच्या निवडणुकीचे निकालानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती यांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे. 2च दिवसात आचारसंहिता देखील लागेल अशी माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. आपण बघतोय की सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद मध्ये आपण बघतोय की आपण या कणकवलीमध्ये आहोत. जिल्हा परिषदेने मतपेट्या आहेत त्या तपासणीसाठी आपण प्रत्येक तालुक्यावाईज पाठवलेल्या आहेत. FLC सध्या सुरू आहे, फर्स्ट लेवल चेकिंग असं त्याला म्हटलं जातं. आणि हे आता कणकवली त्या या संगणक कक्षामध्ये एकंदरीत स्ट्रॉंग रूम आहे या ठिकाणी सुरू आहे. आणि मुंबई महानगरपालिकेचे निवडणूक देखील होण्याची आहे, होऊ घातलेली आहे. आणि त्यानंतरच लगेचच जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होईल. आणि त्याच अनुषंगाने आता आचारसंहिता देखील लागण्याची शक्यता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद असेल आणि पंचायत समिती येथील त्यांच्या निवडणुकीची तारीख काही दिवसातच घोषित होण्याची शक्यता आहे. आणि आचारसंहिता देखील लागण्याची शक्यता आहे. कारण निवडणूक आयोगाने आता ही जी पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे मतपेट्यांची आहे ती म्हणजे चेकिंगचं काम अद्याप सुरू असलेलं आपल्याला दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण 7 लाईव्ह, कणकवली. कोकणातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा फोंडा घाट महत्त्वाचा घाट मानला जातो. याच घाटातून कोल्हापूर, पुणे, सातारा, मुंबई, नाशिक, नागपूर या ठिकाणी वाहनांची ये-जा असते. हाच रस्ता आता 15 जानेवारीपासून अवघड वाहनांना बंद करण्यात येणार आहे, तर हलक्या वाहनांना तात्पुरता पर्यायी रस्ता सुरू ठेवण्यात येणार आहे. याचाच आढावा घेतलाय कोकण 7 लाईव्हचे कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे यांनी. आमच्या फोंडा घाटच्या रस्त्याचं काँक्रिटीकरणचं काम चालू आहे. आणि एक मला वाटतं 7 तारखेच्या दरम्यान आम्हाला एक पत्र आलं आहे की दोनही गावाचे जे पूल आहेत त्याचं काम आम्ही चालू करतो. पण काम चालू करायला आमचा कुठल्याही प्रकारचा विरोध नाही आहे. पण आम्हाला विश्वासात घेऊन आमच्या गावातल्या लोकांसाठी जो पर्यायी मार्ग आहे तो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन ठरवायला हवा होता. आम्हाला त्या बाबतीत कुठलंही माहीत नाही आहे. मारुतीवाडी आहे, बिजलीनगर आहे, पिंपळवाडी आहे, म्हणजे पुलाच्या अलीकडचा जो भाग आहे त्या लोकांना बाजारपेठेत किंवा आमच्या मुलांना शाळेत जाण्यासाठी जो मार्ग आहे तोच पुलाकडचा मार्ग आहे. आणि त्यांना पर्यायी मार्ग जो दिला आहे त्यांनी तो फार फिरून आहे आणि तो लोकांना त्रासदायक आहे. तर आमचं अशी मागणी आहे की त्या अधिकाऱ्यांनी आमच्या गावात यावं, आमच्या गावातल्या लोकांशी चर्चा करावी आणि जो मार्ग त्यांनी पर्यायी निवडणार आहेत, आमची लोक जे सांगणार आहेत तो करून आम्हाला तो मार्ग त्यांनी उपलब्ध करून द्यावा आणि त्यानंतरच पुलाचं काम चालू करावं अशी आमची त्यांना विनंती आहे आणि त्यांनी ते तसं करावं. फोंडा गावात जे ब्रिटिशकालीन 2 पुलं आहेत ती पाडण्याचे आदेश आले असं आम्हाला कळालं आहे. तर ह्या 2 पुलांचं काम पर्यायी मार्ग आम्हाला दिल्याशिवाय ते करू नये. आणि ग्रामपंचायत आणि सर्व ग्रामस्थांना त्यांच्या म्हणजे त्यांची म्हणणी काय आहे ती मान्य केल्याशिवाय पर्यायी रस्ता आम्ही करायला देणार नाही. आणि पर्यायी रस्ता करतेवेळी सक्षम अधिकारी यायला पाहिजे, त्यांनी आम्हाला व्यवस्थित ते मार्ग दिला पाहिजे. कारण सध्या जे दिले आहेत मार्ग ते आम्हाला मान्य नाही आहे. ते लोकांना भरपूर म्हणजे त्रासदायक ठरणार आहे. तर त्यासाठी चांगला व्यवस्थित पर्यायी सगळ्यांना चांगला मार्ग पडेल असं आम्हाला द्यायचा आहे त्यांनी.
तरच पुलाला पाडण्यासाठी हात घालावा त्यांनी. वैभववाडीचं काम करताना बरीच वर्ष लागली आणि त्यामुळे खूप व्यापारी असतील किंवा रहदारी खूप थांबली त्यावेळी. ह्या वैभववाडीचा हे अशाच पद्धतीने सध्या आता हा फोंडाघाट करायला घेतला आहे, त्याबद्दल काय आपलं मत असेल? हो, फोंडाघाट करायला घेतला आहे तर त्यांचं काम चालू आहे, पण ते लवकरात लवकर करतील पुरं असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. पण थोडं मध्ये काही त्यांना मध्ये प्रॉब्लेम येत आहेत रस्त्यासाठी, कोण मान्यता देत नाही काय, तर त्यासाठी ते लवकरात लवकर काम पूर्ण करतील असे मी त्यांना सांगितलेलं आहे, काम पूर्ण करा म्हणून. फोंडाघाट मधील 2 ब्रिज, एक सापळे पूल गांधी चौकामधील आणि ग्रामपंचायती नजीकचं उगवाई नदीवरील पूल, हे दोन्ही पुलं ही ब्रिटिशकालीन पुलं आहेत आणि ते होणं गरजेचं आहे. आणि आपला रस्ता कॉन्क्रीटीकरण रस्ता चालू आहे आणि ते कॉन्क्रीटीकरण रस्ता चालू होऊन झाल्यानंतर ही 2 ब्रिज ही जुनी असणं हे तेवढंसं बरं नाही आणि ते होणं गरजेचं आहे. तर त्यासाठी प्रशासनाने सुद्धा आपल्या फोंडावासियांना, आपल्या ग्रामपंचायतना सर्व लोकांचं कशी वाहतुकीची पर्यायी व्यवस्था कशी होईल ती पहिली केल्यानंतर या ब्रिजनं त्यांनी दुरुस्तीला हात घालावा आणि ज्या लोकांना कसा पर्यायी मार्ग देता येईल. आज नजीकचे लोक आहेत, हे मारुतीवाडीमध्ये नजीकचे लोक शाळेमध्ये जाणारे विद्यार्थी आहेत आणि त्यांना जे मार्ग जो आहे तो हा एकच मार्ग आहे. त्यासाठी सर्व प्रशासनाने जो आता हे काढले दुरुस्तीचं हे केलेलं आहे हे होणं गरजेचं आहे. कॉन्क्रीट झालं तर भविष्य 100 वर्ष पुढे बघण्याचं कारण नाही, परंतु हे कॉन्क्रीटीकरण रस्ता होताना हे ब्रिज होणं गरजेचं आहे. तशाच पद्धतीत लोकांची गैरसोय होता नाही, मुलांची शाळेची गैरसोय होता नाही, हे सुद्धा तेवढंच हे आहे. आणि लोकांना बाजारात येणार, डॉक्टरकडे येणार, तर त्यामुळे वाहतुकीची पर्यायी व्यवस्था करूनच या पुलांना प्रशासनाने हात घालावा. सिंधुदुर्गातून पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा घाट तो म्हणजे महत्त्वाचा फोंडा घाट आणि याच कणकवली तालुक्यातील ह्या फोंडा घाटमध्ये आहोत आणि 15 जानेवारीपासून हा घाट अवजड वाहनांसाठी बंद असणार आहे. हलक्या वाहनांसाठी पर्यायी वाहतूक दिलेली आहे प्रशासनाने, पण अवजड वाहनांसाठी बंद असणार आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण या घाटातली नेमकी परिस्थिती बघतोय की सध्या या घाटाची जी रुंदीकरण आहे, काँक्रीटीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे, पण काँक्रीटीकरणाचं काम अजून कुठलंही सुरू झालं नसलं तर रुंदीकरणासाठी जर संरक्षण भिंत आहे ती उभारण्यात येत आहे आणि त्यासाठी मोठमोठे खड्डे देखील बांधले आहे. काम देखील एकंदरीत सुरू आहे, पण अजून देखील काँक्रीटीकरणाचं काम सुरू नाही आहे. 15 तारखेपासून हा घाट बंद होणार आहे अवजड वाहनांसाठी. जर समजा 2 ब्रिज आहेत, जी फोंडा घाट गावातील जो 2 ब्रिज आहेत ते देखील पाडण्यात येणार आणि तब्बल 13 फेब्रुवारीपर्यंत हा जो फोंडा घाटामधील रस्ता देखील बंद असणार आहे. त्याच दरम्यान जर काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालं तर घाटातील वाहतूक जी आहे ती एका बाजूने सुरू होईल सांगितलं, पण दोन्ही गोष्टी जर एकदम सुरू झाल्या तर लवकरात लवकर घाटातील रस्ता देखील सुरू होईल आणि त्यानंतर मग ब्रिजचं देखील काम होईल. आणि अनुषंगाने जर बघितलं गेलं तर वैभववाडीत बघितलं मागील 2 वर्षापूर्वी जो रस्ता झाला, वैभववाडी घाटाचा रस्ता झाला, त्याला तब्बल 10 ते 11 महिने लागले आणि तोपर्यंत हा घाट बंद होता, सुरू झाला नव्हता आणि त्यामुळे तेथील वैभववाडीतील व्यापारी असतील, नागरिक आहेत ते त्रस्त झाले होते, व्यवसाय मंदावला होता. आणि तशाच पद्धतीने आता फोंडा घाटाची देखील वाहतूक आहे ती समजा जर अशाच पद्धतीने मंदावली आणि व्यापारी त्रस्त झाले तर नेमकं काय होणार हे देखील प्रश्न उपस्थित. काही नागरिकांनी सांगितलं की आमचा जो रस्ता आहे प्रशासनाने करावा, आमचा विरोध नाहीये, पण लवकरात लवकर करावा, लवकरात लवकर याच्यासाठीच. कारण जर समजा आपल्याकडे बाजारपेठ आहे, शाळा कॉलेजची परीक्षा सुरू होणार आहेत, वैद्यकीय सेवा आपल्याला मिळायला पाहिजे, त्यासाठी लवकरात लवकर पूर्ण करावा. 1 महिना असेल, 2 महिना असेल, जे काही त्यांनी पिरियड घेऊन तो लवकरात लवकर पूर्ण करावा. पण वैभववाडीसारखी परिस्थिती आमची होऊ नये असं येथील स्थानिक नागरिकांचं म्हणणं आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी पर्यायी रस्ता उपलब्ध करून हा घाट पूर्ण करण्यात यावा. पण तू तसा बघितलं तर 15 जानेवारीपासून अवजड वाहनांसाठी हा घाट बंद करण्यात येतो आहे. पण घाटातली नेमकी परिस्थिती आपण बघितली तर सध्या काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालेलं नाहीये, पण काँक्रीटीकरणाचं काम सुरू झालं आणि ब्रिजचं काम हे एकंदरीत एकत्रच घेतलं तर लवकरात लवकर हा घाट वाहतुकीस म्हणजे चालू म्हणजे आपल्याला पूर्ण होईल, म्हणजे सुरू होईल काम आणि लवकरात लवकर पूर्ण होईल. त्यामुळे नागरिक समाधान व्यक्त करतील. त्यामुळे लवकरात लवकर हे काम या ठेकेदाराने असलेल्या प्रशासनाने करून घेण्याची गरज आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.
निवडणुकीत स्वबळावर लढणारे शिवसेना भाजपा मालवणात उपनगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी एकत्र आले. उपनगराध्यक्ष पदासाठी महायुतीकडून शिवसेनेचे शहर प्रमुख नगरसेवक दीपक पाटकर यांची तर स्वीकृत नगरसेवकपदी शिवसेनेकडून माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर आणि भाजपमधून रविकिरण तोरसकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. मालवण नगर परिषदेची पहिली सर्वसाधारण सभा नगराध्यक्ष ममता वराडकर यांच्या अध्यक्षतेखाली नगर परिषद सभागृहात झाली. त्यापूर्वी उपनगराध्यक्ष पदासाठी दीपक पाटकर यांचाच एकमेव अर्ज दाखल करण्यात आला होता. त्यांना सूचक म्हणून गटनेत्या पूनम चव्हाण तर अनुमोदन सहदेव बापर्डेकर यांनी दिलं होतं. त्यामुळे नगराध्यक्षांनी एकच अर्ज दाखल झाल्यानं त्यांची निवड बिनविरोध असल्याचं जाहीर करत व्यासपीठावर निमंत्रित करत अभिनंदन केलं. त्यानंतर स्वीकृत नगरसेवक म्हणून शिंदे शिवसेनेकडून महेश कांदळगावकर आणि भाजपकडून रविकिरण तोरसकर यांच्या नावाची शिफारस करण्यात आल्यानं त्यांचीही निवड झाल्याचं नगराध्यक्षांनी जाहीर करत स्वागत केलं. मुख्याधिकारी प्रतीक थोरात यांच्याकडे अर्ज दाखल करण्यात आला. यावेळी नगराध्यक्ष ममता वराडकर यांनी शहराच्या विकासासाठी सर्वांनी एकत्रित येऊन काम करूया. शहरात गेली 4 वर्ष प्रशासनाकडून कारभार सांभाळला जात होता. आता आपण लोकप्रतिनिधी म्हणून कार्यरत झालो आहोत. त्यामुळे शहरातील सर्व विकास कामांसंदर्भात आपण एकत्रितपणे काम करूया असं आवाहन केलं. माझी उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल मी सभागृहाचा आभारी आहे. शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी एकत्रितपणे काम करूया असं उपनगराध्यक्ष दीपक पाटकर यांनी सांगितलंय. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकींबाबत सुप्रीम कोर्टाचे महत्त्वाचे आदेश. मालवणच्या उपनगराध्यक्षपदी शिवसैनिकांची वर्णी आणि विद्यार्थ्यांना भर उन्हात शाळेच्या अंगणात बसण्याची वेळ. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.